तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स, आज वर्ल्ड प्रीमियर झालेला आहे. पहिली प्रतिक्रिया काय? खूप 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 आभार इफीचे. इतक्या मोठ्या जागतिक मंचावरती त्यांनी असंभव या चित्रपटाला प्रेमियरसाठी निवडलं आणि आज असंभव या प्रेमियरनी इथे इफीची सुरुवात होते, याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे. सगळ्या मराठी जनतेसाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे, मराठी चित्रपटसृष्टीसाठी आनंदाची गोष्ट आहे आणि आमच्या संपूर्ण असंभवच्या टीमसाठी हा भाग्याचा क्षण आहे. आणि दुसरा प्रश्न असा की तुम्ही या चित्रपटाच्या निमित्ताने खूप मल्टी रोल्स प्ले करतायत, ॲज अ डिरेक्टर, ॲज अ ॲक्टर, निर्माता, पटकथाही त्यातही तुमचं योगदान आहे. तर त्याविषयी एवढे 4 भूमिका तुम्ही एका वेळीच पार पाडताय, किती कठीण होतं? कठीण तर निश्चित आहे. या चित्रपटाची कथा जेव्हा कपिल भोपटकरनी मला ऐकवली तेव्हा खरं तर ती ॲक्टर म्हणून ऐकवली. मग मी दिग्दर्शनाची धुरा सांभाळायचं ठरवलं आणि पटकथा लेखन तर सुरू होतंच. आणि मी निर्मितीसाठी माझे जे मित्र आहेत नितीन प्रकाश वैद्य त्यांना खरं तर विचारलं होतं, पण त्यांनी मला सांगितलं की इतका अप्रतिम विषय आहे, तर तू 25-30 वर्ष या क्षेत्रात काम करतोयस, तर निर्मिती क्षेत्रात उतरण्यासाठी ह्याच्यासारखं चित्रपट शोधून सापडणार नाही. आणि म्हणूनच नितीनच्या सपोर्टमुळे आणि त्यांनी प्रेरणा दिली म्हणून मी निर्मिती क्षेत्रात येण्याचा विचार केला आणि मग तीही एक प्रोसेस सुरू झाली. पण संपूर्ण असंभवच्या टीमने मला इतका पाठिंबा दिला, इतका मनापासून सपोर्ट केला की पूर्ण सिनेमा नैनितालमध्ये जाऊन शूट करणं हा एक मोठा टास्क आहे. जवळजवळ -7 -8 असं टेम्परेचर होतं शूटिंगच्या वेळी. सो अशावेळी संपूर्ण टीमच्या पाठिंब्यामुळे या 4ही भूमिका मी व्यवस्थित पार पाडल्या असं मला वाटतं. आज जेव्हा या चित्रपटाची शूटिंग पूर्ण झालेली आहे, वर्ल्ड प्रीमियर झालेला आहे, काय भावना आहे? खूप भरून आलं आहे मन. ज्यासाठी मागची 3.5-4 वर्ष जगतोय हा चित्रपट घेऊन, तो क्षण आज आलेला आहे. इतक्या मोठ्या व्यासपीठावरती आम्हाला इतका आमचा सन्मान केला जातो आहे. पावलोपावली सगळीकडनं प्रशंसा, शुभेच्छा मिळत आहेत. ते खरंच खूप मन भारावून टाकणार आहे. आणि ज्यांनी या चित्रपटासाठी मनापासून मेहनत घेतली आहे त्या सगळ्यांच्या कष्टाचं चीज झालं आहे असं मला वाटतं. जाता जाता इफ्फीबद्दल आणि गोव्याविषयी काय सांगणार? खूप छान अनुभव आहे. काल इफीचा पहिला दिवस होता आणि इकडे ज्या पद्धतीने परेड झाली आणि परेडमध्ये ज्या पद्धतीचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले, गोव्याचं एक वेगळं कल्चर आहे आणि त्या कल्चरबरोबर इफी ह्या गोष्टी इतक्या सांगड घालणाऱ्या आहेत आणि त्यात इफीमुळे आता एक वेगळं इम्प्रेशन आपलं, नाही तर पूर्वी ज्या पद्धतीने लोक फिरायला फक्त यायचे गोव्याला, सो आता इफीला कधी जातोय असं वाटेल प्रत्येक वर्षी. इतकं इफी आणि गोव्याचं समीकरण एक झालं आहे असं मला वाटतं. थँक्यू सर. थँक्यू सो मच.